सकारात्मक निर्णय मिळालेला नाही। आज आपल्या लिपिकावर जी अन्याय झालेला आहे रोळे कमिशन पासून आज या राज्यामध्ये सर्व संघटना एकत्र येऊन समन्वय समितीच्या आधिपत्याखाली कालपासून सुरू झालेला हा बेमुदत संप आता अधिक तीव्रतेकडे चाललेला आहे। आज संपाचा दुसरा दिवस आहे। महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आज आपण पाहिला असेल वेगवेगळ्या प्रमाणात मोर्चे असतील, मेळावे असतील, एकत्र येऊन आंदोलन असेल, हे अधिक तीव्रतेने आता सुरू झालेला आहे। आणि अशा प्रसंगी सरकार मात्र खूप वेगळ्या पद्धतीने या कर्मचाऱ्याशी वागतंय असं दिसून येतंय। कारण विधानसभेमध्ये असेल किंवा विधान परिषदेमध्ये असेल मेस्मा विधेयक घाईघाईत पारित करून घेण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे। आणि त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना धमकवण्यासाठी वेगवेगळ्या विभागामार्फत आता कर्मचाऱ्यांना नोटिसा देखील पाठवण्याचं काम सुरू केलेलं आहे। विभागीय आयुक्त कोकण विभाग यांच्यामार्फत त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना नोटिसा चाललेल्या आहेत। त्याचबरोबर उप अभियंता बांधकाम विभाग सावंतवाडी यांच्यामार्फत देखील त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत। परंतु अशा प्रकारे नोटिसा देऊन कर्मचाऱ्यांच्यावर दबाव आणण्याचं काम जर सरकार करू लागलं तर हा असंतोष अधिक तीव्र होईल, कर्मचारी अधिक आक्रमक होतील आणि येणाऱ्या काळात हा संप अधिक तीव्रतेने अधिक आक्रमकतेने पुढे चालू ठेवला जाईल। आणि आता मात्र आर या पारची लढाई कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये आहे, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर जुनी पेन्शन देण्याबाबतचा निर्णय घ्यावा, अन्यथा अधिक मोठ्या प्रमाणात हा संप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो याची नोंद सरकारने घेणे अपेक्षित आहे।